हॅलो फ्रेंड, नमस्कार. आज माझ्याकडे आहे लाईव्ह रियल एक्झाम्पल ऑफ चिक पी प्लांट म्हणजे हरभऱ्याचे झाड. या हरभऱ्याच्या झाडाच्या रूटवर आपल्याला दिसणार आहेत नोडल्स. डू यू नो these small nodules are very important in agriculture and science. हे बघा, या रूटवर असलेल्या लहान लहान गाठींना रूट नोडल्स असे म्हणतात. आपण बघू शकता, जी लहान लहान गाठी आपल्याला दिसत आहेत याला म्हणतो आपण रूट नोडल्स. इनसाइड द नोडल्स दीज आर रायझोबियम बॅक्टेरिया, जे झाडासाठी अत्यंत उपयुक्त असतात. रायझोबियम इज अ बेनिफिशियल बॅक्टेरिया. रायझोबियम हे मातीमध्ये आढळणारे उपयुक्त असे जीवाणू आहे. दे लाईव्ह इन द रूट ऑफ द लेग्युमिनस प्लांट. रायझोबियम बॅक्टेरियाचे मेन फंक्शन्स काय असेल तर ॲटमॉस्फिअरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये नायट्रोजन्स असते, बट प्लांट कॅन नॉट यूज इट डायरेक्टली. रायझोबियम बॅक्टेरिया fix atmospheric nitrogens, convert it into the usable form for plant. म्हणजे रायझोबियम is equal to the natural fertilizers. This relationship is called as the symbiosis. Plant gives food and shelter to bacteria and bacteria gives nitrogen to plant. म्हणजे दोघे एकमेकांना काय करतात, ते मदत करतात. ओके, बॅक्टेरिया काय करतो, प्लांटला नायट्रोजन्स देत असतो आणि प्लांट काय करतो, त्या बॅक्टेरियाला फूड आणि शेल्टर प्रोव्हाइड करत असतो. म्हणजे एकमेकांना दोघेही काय करतात, सहकार्य करतात. म्हणून त्याला म्हणतो आपण सिम्बायोसिस. आता याचं फार्मर्सला काय बेनिफिट्स, तर केमिकल फर्टिलायझर्स आर रिड्यूस, सॉइल फर्टिलिटी इन्क्रीज, क्रॉप यील्ड इम्प्रूव्ह. म्हणूनच आपण अर्थवॉरला ज्याप्रमाणे फार्मरचं आपण फ्रेंड्स म्हणतो, त्याचप्रमाणे रायझोबियम इज द बेस्ट फ्रेंड फॉर द फार्मर. दिस टॉपिक आर व्हेरी युजफुल फॉर स्टुडंट स्टँडर्ड 6 to above क्लास अँड एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूसाठी सुद्धा हा विषय खूप इम्पॉर्टंट आहे. सो फ्रेंड, आज आपण लाईव्ह रिअल एक्झाम्पल ऑफ चिक पी प्लांट रूट नोडल्स विषयी आपण माहिती बघितली. त्या ठिकाणी असणाऱ्या रायझोबियम नावाच्या बॅक्टेरिया संदर्भामध्ये माहिती बघितली. तर आपल्याला या चिक पी प्लांटच्या रूट्समध्ये असणारे स्मॉल नोडल्स या संदर्भामध्ये आपल्याला माहिती जर आवडली असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा. ओके, धन्यवाद. थँक्यू.